ड्रायफ्रूट लोणच्यासाठी आपल्याला जे ड्रायफ्रूट दाखवले त्याची पावडर नाही पण तुकडे करून घ्यायचे आहेत आणि ह्याचं प्रमाण कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. हे मी 10 खजुरांचे तुकडे केलेले आहेत. हे 5 काजूचे तुकडे केलेले आहेत. हा थोड्याशा थोडेसे बेदाणे घेतलेले आहेत आणि हे 3 जर्दाळूचे तुकडे करून घेतलेले आहेत. शिवाय लाल मिरची पूड आहे काश्मीरी, त्याचा रंग छान येतो म्हणून ती वापरली. आणि एक लहान वाटी गूळ आणि साधारण 1 ते 1.5 किंवा 2 जास्तीत जास्त लिंबू पुरता. आणि हे मी दोन्ही मीठं घेतलेली आहेत, काळं मीठ थोडं आणि साधं मीठ थोडं. आता हे सगळं आपण मिक्स करायचं आहे. आता मी प्रथम लिंबाचा रस करून घेते. ही लिंब मोठी आहे त्यामुळे मी 1.5च वापरलेला आहे. लहान लिंब असली तर 2 लागतात. रस शेवटी रस किती येतो त्याच्यावर अवलंबून आहे. आता ह्याच्यामध्ये मी गूळ मिक्स करत आहे. गुळाचे अगदी काय फार बारीक तुकडे करायला पाहिजेत असं नाही आहे, कारण ते नंतर विरघळतात आपोआप. आता ह्याच्यातच मी दोन्ही ती मिठं घालून घेते आणि तिखट पण घालते. तिखटाचं प्रमाण आपण कमी जास्त कसंही करावं. कुणाला तिखट जास्त आवडत असेल त्यांनी हे. आणि आता ह्याच्यामध्ये सगळे तुकडे केलेले ड्रायफ्रुट्स घालू. असं हे आता ढवळून छानपैकी आपण 2 दिवस लागतात मुरायला, म्हणजे जास्त छान मुरतं म्हणून. तसंही गूळ विरघळला की आपण खाऊ शकतो, पण 2 दिवसांनी जास्त चांगली चव येते. आणि उपवासासाठी वापरायचं असलं तर हिंग नको घालायला, आणि उपवासासाठी वापरायचं असेल तर हिंग घालू नका. आता हे असं आपण ठेवून ह्याला मुरायला ठेवूया. असे हे मिक्सर आपण 2 दिवस जे ठेवायचे ते नीट झाकून ठेवूया. If you like my recipe, do subscribe, share, and hit on the bell icon. Thank you.